चांगले दिसण्यासाठी आणि उंच आणि स्टाईलिश दिसण्यासाठी अनेक महिला या हाय हिल्सचा वापर करतात. पण हाय हिल्स घातल्यामुळे अनेक असे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात. यामध्ये सगळ्यात पहिला प्रॉब्लेम म्हणजे टाचदुखी. तर तुम्ही यावर काय इलाज करावेत, किती इंचापर्यंत तुम्ही हिल्स घालावी, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिल वापरण्याने खूप टाचेंचा त्रास होतो. स्त्रियांमध्ये टाचदुखीचा खूप परिणाम आहे. लठ्ठपणा, ॲबडॉमिनल सर्जरी, सीझर इन्फेक्शन, डिलिव्हरी, व्यायाम नाही करत म्हणजे पोटाचे आणि जे पायांची मसलची शिथिलता येते त्याच्याने हिल स्पर्स होतात म्हणजे टाचेची हाड वाढणे, हा प्रमाण खूप आहे सोसायटीमध्ये. भरपूर लोकांना आणि स्त्रियांना, मुलींना, कॉलेज गोईंग स्त्रियांना, मुलींना टाचे हिल्सची सवय असते, एक फॅशन झालेला आहे. पण हिल वापरल्याने खाली पायाचे मसल्स किंवा पोटाचे मसल्स ते खेचल्या जातात. हॅमस्ट्रिंग मसल बोलतो आपण त्याला. आणि पायाची पोझिशन चुकीची असल्यामुळे ते टाचेची हाड किंवा घोडनस असते, टेंडो एचिलिस, त्याची हाड वाढल्याने हील पेनचा त्रास सुरू होतो. आणि त्याच्यासाठी पेन किलर घेणं किंवा पेन किलर घेऊन त्याचे दुष्परिणाम जे किडनीवर असतात, इट इज नॉट अ व्हेरी गुड थिंग ॲक्च्युली. तर हील वापरताना हे काळजी घ्यायला पाहिजे सगळ्यात पहिले की पॉइंटेड हील्स अवॉइड करायला पाहिजे. त्याच्याने टाचदुखी किंवा माणसाचा कोर बॅलन्स नसतो आणि खाली पडून अँकल इंजुरीज किंवा घोडनस फाटणे, टेंडो एचिलिस इंजुरी होणे असे चान्सेस खूप असतात. साधारणतः 1 इंच किंवा 1.5 इंच हील इज ॲडिक्युएटली रिक्वायर्ड म्हणजे दॅट इज ओके. पण खूप पेन्सिल हील किंवा खूप 3 इंचपेक्षा 3.5 इंच अशा हील जे वापरण्याची ज्या लोकांना सवय असते त्यांना टाचदुखीचं प्रमाण वाढतो. आणि टाचदुखीसाठी भरपूर थेरपीज आहे, फिजिओथेरपी आहे, ट्रीटमेंट्स आहेत. पण पेन किलर अवॉइड करणे, जे पेन वेदनाशमक औषध असतात ते अवॉइड केलेलं बरं असतं. आणि एक्सरसाइजेस, ॲबडॉमिनल पोटाचे एक्सरसाइजेस स्त्रियांसाठी, दोन्ही पायांसाठी जे एक्सरसाइजेस असतात, हॅमस्ट्रिंग स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस, टेनिस बॉल घेऊन पायाच्या खाली ठेवून त्याच्यावर एक्सरसाइजेस, भरपूर एक्सरसाइजेस असतात. एक्सरसाइजेस गरम पाण्याने शेकणे आणि स्ट्रेचिंग आणि गुड फुटवेअर, यांनी टाचदुखी अवॉइड करण्यासाठी हील फुटवेअर, हीलची जे पादत्राणे असतात ते अवॉइड करण्याने टाचदुखीचं प्रमाण कमी होतो व टाचदुखी टाळता येते. तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि तुम्ही स्टायलिश लुक देखील करू शकाल. अपूर्वा तळणीकर, न्यूज 18 लोकल, छत्रपती संभाजीनगर.